हाय. हॅलो. काय म्हणतात? मजेत. तर लेक्चरची तयारी नाही का? होमवर्क केला का रे? खोटं बोलतायत रे देवाशी, तरी घाबरा, इंटरनेट बंद होऊन जाईल तुमचं लेक्चर नंतर. अरे एक चुकीनं डिनाय झाली रिक्वेस्ट. चला, नाव मोस्ट ऑफ यू आर देअर. अराउंड 4 वाजता 5 मिनिट झालेले आहेत. माईक घे. माईक 4 आहे. हो सर. फाईल कालची आपण तयार ठेवलेली आहे याच्यावर, राईट? हो. चला मित्रांनो, आज आपण घेऊया पुढचा प्रॉब्लेम, दैट इज प्रॉब्लेम नंबर 8. आप सभी को एक चीज करनी है कि आपको ऐसे जर्नल ड्रॉ कर लेना है, लगभग 2 पेज वाला. ऑल ऑफ यू नो दैट दिस इज द फॉर्मेट ऑफ जर्नल. जर्नल में जब हम जर्नल का फॉर्मेट तैयार करते हैं, इसके जो कॉलम्स होते हैं दैट इज लाइक दिस. इसमें जो पहला कॉलम होता है दैट इज ऑफ डेट, फिर दूसरा कॉलम रहेगा पर्टिकुलर्स, देन जर्नल की हर एंट्री लेजर में जाती है, उस कॉलम को हम बोलते हैं LF. देन डेबिट का कॉलम एक रहेगा, उसके बाद क्रेडिट का एक कॉलम रहेगा.